तर मित्रांनो, पुन्हा एक नव्या फ्रेश व्हिडिओमध्ये आपले स्वागत आहे. आणि आज आपण मागच्या व्हिडिओसारखेच अतिशय महत्त्वाचे जी के प्रश्न या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत, जे आपल्याला महाराष्ट्रातील येणाऱ्या ए टू झड म्हणजेच सर्वच परीक्षेसाठी अतिशय उपयुक्त असणारे प्रश्न असतील. त्यामुळे या व्हिडिओला सुरूपासून शेवटपर्यंत सुरू पाहायचा आहे. आणि एका गोष्टीची मी गॅरंटी देतो की आपण या व्हिडिओमध्ये कुठेच बोर नाही होणार, कारण अतिशय इंटरेस्टिंग आणि महत्त्वाचे प्रश्न या व्हिडिओमध्ये आपल्याला पाहावयास मिळणार आहेत. व्हिडिओला सुरू करण्याच्या आधी व्हिडिओवर जर नवीन असाल, चॅनलवर नवीन असाल, तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करून घ्या. या व्हिडिओला जाते वेळेस एक लाईक आताच्या आत्ताच जरूर करून घ्यायचा आहे. व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात पहिला प्रश्न पाहूया. प्रश्न या ठिकाणी असा आहे, लिंबामध्ये प्रामुख्याने खालीलपैकी कोणते ॲसिड असते. लिंबामध्ये प्रामुख्याने खालीलपैकी कोणते एक ॲसिड असते. आणि या प्रश्नाचं उत्तर मित्रांनो, रोजच्यासारखं एका प्रश्नाचं उत्तर आपल्याला कॉमेंट करून जरूर सांगायचं आहे. तर पुढचा प्रश्न या ठिकाणी, मयूर हे प्रसिद्ध अभयारण्य महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यामध्ये येते ते सांगायचं आहे. मयूर हे प्रसिद्ध अभयारण्य महाराष्ट्राच्या कोणत्या जिल्ह्यात आहे. ऑप्शन क्रमांक 2 योग्य राहील. मयूर हे प्रसिद्ध अभयारण्य महाराष्ट्रातील बीड या जिल्ह्यामध्ये स्थित झालेले आहे. पुढचा प्रश्न, खालीलपैकी कोणता एक समाजसुधारक महाराष्ट्रातील नाही ते सांगायचं आहे. खालीलपैकी कोणता एक समाजसुधारक महाराष्ट्रातील नाही आहे. ऑप्शन क्रमांक 2 योग्य राहील. महात्मा गांधी हे जे समाजसुधारक आहेत ते महाराष्ट्रातील नसलेले या ठिकाणी दाखवण्यात आलेले आहेत. पुढचा प्रश्न, शहरांमध्ये तलावांच्या पाण्याचे शुद्धीकरण करण्यासाठी कशाचा वापर केला जात असतो. शहरांमध्ये तलावांच्या पाण्याचे शुद्धीकरण करण्यासाठी कशाचा वापर केला जात असतो. ऑप्शन क्रमांक 2 योग्य राहील. क्लोरीन याचा वापर शहरांमधील तलावांचे पाणी शुद्ध करण्यासाठी करण्यात येत असतो. पुढचा प्रश्न, लहान मुलामध्ये कुपोषण कोणत्या घटकाच्या कमतरतेमुळे निर्माण होत असते. लहान मुलांमध्ये कुपोषण हे कोणत्या घटकाच्या कमतरतेमुळे निर्माण होत असते. ऑप्शन क्रमांक 2 योग्य राहील. प्रथिनांच्या कमतरतेमुळे लहान मुलांमध्ये कुपोषण हे निर्माण होत असते. पुढचा प्रश्न, हाडे आणि दात यांमध्ये कोणते रासायनिक पदार्थ असते. हाडे आणि दात यामध्ये खालीलपैकी कोणते रासायनिक पदार्थ असते. ऑप्शन क्रमांक 2 योग्य राहील. हाडे आणि दात यामध्ये कॅल्शियम फॉस्फेट हे समाविष्ट झालेले असते. पुढचा प्रश्न, प्रकाशाचा वेग सर्वात जास्त खालीलपैकी कशामध्ये असतो. प्रकाशाचा वेग सर्वात जास्त खालीलपैकी कशामध्ये असतो. ऑप्शन क्रमांक 1 योग्य राहील. व्हॅक्यूममध्ये प्रकाशाचा वेग हा सर्वात जास्त असतो. पुढचा प्रश्न, मानवी शरीरामध्ये यकृताचे काम बिघडले तर कशाचे प्रमाण वाढेल. मानवी शरीरातील यकृताचे काम बिघडले तर कशाचे प्रमाण वाढू शकते. ऑप्शन क्रमांक 1 योग्य राहील. मानवी शरीरातील यकृताचे काम बिघडले तर ग्लुकोजचे प्रमाण अति प्रमाणामध्ये वाढू शकत असते. पुढचा प्रश्न, खालीलपैकी कोणता जीव उष्ण रक्त नसलेला जीव आहे. खालीलपैकी कोणता जीव उष्ण रक्त नसलेला जीव आहे. ऑप्शन क्रमांक 1 योग्य राहील. मगर हा जीव उष्ण रक्त नसलेला एक जीव आहे. पुढचा प्रश्न, कृत्रिमरित्या फळ पिकवण्यासाठी कशाचा वापर केला जात असतो. कृत्रिमरित्या फळ पिकवण्यासाठी कशाचा वापर केला जात असतो. ऑप्शन क्रमांक 1 योग्य राहील. एसिलिटिन याचा वापर कृत्रिमरित्या फळ पिकवण्यासाठी करण्यात येत असतो. पुढचा प्रश्न, या ठिकाणी सेरुमन ग्लँड हे मानवी शरीरामध्ये कोणत्या ठिकाणी असते. सेरुमन ग्लँड हे मानवी शरीरामध्ये कोणत्या ठिकाणी असते. ऑप्शन क्रमांक 2 योग्य राहील. सेरुमन ग्लँड हे मानवी शरीरामध्ये कानामध्ये स्थित झालेले असते. पुढचा प्रश्न, महाराष्ट्रात सर्वात सुंदर असलेला मासुंदा तलाव कोणत्या जिल्ह्यात येते. महाराष्ट्रातील सर्वात सुंदर असलेला मासुंदा तलाव कोणत्या जिल्ह्यात येते. ऑप्शन क्रमांक 2 योग्य राहील. महाराष्ट्रातील सर्वात सुंदर असलेला मासुंदा तलाव ठाणे या जिल्ह्यामध्ये स्थित झालेला आहे. मित्रांनो, अन अकॅडमी आपल्यासाठी अतिशय महत्त्वाचे फ्री क्लासेस घेऊन आलेले आहेत, ज्यामध्ये आपल्याला फ्री क्लास पाहण्यासाठी एकही रुपयाचा खर्च लागणार नाही. आपण फ्री क्लासेस एकदम फ्रीमध्ये पाहू शकता. पण आपण पेड क्लासेस घेऊ इच्छित असाल तर त्यामध्ये पहिली बॅच आहे मित्रांनो, ही बॅच PSI STI ASO अत्यंत उपयुक्त असणारी बॅच आहे. या बॅचची स्टार्टिंग 29 सप्टेंबरपासून झालेली आहे. आणि दुसरी एक अत्यंत महत्त्वाची बॅच आहे. आणि या बॅचेसची स्टार्टिंग मित्रांनो
मित्रांनो 1 ऑक्टोबर पासून होणार आहे. आणि दुसरी एक अतिशय महत्त्वाची आहे मित्रांनो या ठिकाणी, ही बॅच आपल्याला फास्टॅग रिव्हिजन बॅच फॉर राज्यसेवा मेन एक्झाम 2021-22 साठी ही अत्यंत महत्त्वाची बॅच आहे. आणि या बॅचेसची स्टार्टिंग मित्रांनो 1 ऑक्टोबर पासून होणार आहे, झालेली आहे, आपण जाऊन चेक करू शकता. आणि मित्रांनो या ठिकाणी आपल्यासाठी अनअकॅडमीने अतिशय स्पेशल ऑफर आणलेली आहे. जर आपण 12 महिन्याचे प्लसचे सबस्क्रिप्शन घेत असाल तर आपल्याला 3 महिन्याचे प्लस सबस्क्रिप्शन एकदम फ्रीमध्ये अनअकॅडमी आपल्याला प्रोव्हाइड करणार आहे. आणि तसेच जर आपण 24 महिन्याचे प्लस सबस्क्रिप्शन घेऊ इच्छित असाल तर अनअकॅडमी आपल्याला 4 महिन्याचे प्लस सबस्क्रिप्शन एकदम फ्रीमध्ये प्रोव्हाइड करणार आहे. जर आपण कुठल्याही एका परीक्षेचे सबस्क्रिप्शन घेतले तर आपण कुठल्याही दुसऱ्या परीक्षेचे फ्रीमध्ये क्लासेस पाहू शकता. आणि मित्रांनो आपण कुठल्याही बॅचचे सबस्क्रिप्शन घेत असाल तर त्या ठिकाणी आपल्याला एक्झाम 10 हा कोड यूज करायचा आहे, ज्यामध्ये आपल्याला 10% सूट मिळणार आहे. तर आपल्याला या सर्व बॅचेसचा लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला आहे, आपण जाऊन चेक करू शकता. पुढचा प्रश्न, NH4 व NH3 हे 2 महामार्ग कोणत्या ठिकाणी जोडतात ते सांगायचं आहे, एकमेकांना मिळतात ते सांगायचं आहे. सॉरी मित्रांनो टायपिंग मिस्टेक झालेली आहे, परंतु प्रश्न असा आहे NH4 व NH3 हे 2 महामार्ग कोणत्या ठिकाणी एकत्र मिळतात. ऑप्शन क्रमांक 2 योग्य राहील. NH4 व NH3 जे राष्ट्रीय महामार्ग आहेत हे ठाणे या जिल्ह्यामध्ये एकत्रित मिळत असतात. पुढचा प्रश्न, मराठीतील सर्वात पहिला कादंबरी खालीलपैकी कोणी लिहिलेली आहे, मराठीतील सर्वात पहिली कादंबरी खालीलपैकी कोणती आहे ते सांगायचं आहे. ऑप्शन क्रमांक 1 योग्य राहील. यमुना पर्यटन ही मराठीतील सर्वात पहिली एक कादंबरी बनलेली आहे. पुढचा प्रश्न, गुलामगिरी हे प्रसिद्ध पुस्तक कोणत्या समाजसुधारकाने लिहिलेले आहे, गुलामगिरी हे प्रसिद्ध पुस्तक खालीलपैकी कोणत्या समाजसुधारकाने लिहिलेले आहे. ऑप्शन क्रमांक मित्रांनो 2 योग्य राहील. महात्मा फुले यांनी गुलामगिरी हे प्रसिद्ध एक पुस्तक लिहिलेले आहे. पुढचा प्रश्न, महात्मा ज्योतिबा फुले यांनी सर्वात शेवटचा ग्रंथ खालीलपैकी कोणता लिहिलेला आहे, महात्मा फुले यांनी सर्वात शेवटचा ग्रंथ खालीलपैकी एक कोणता लिहिला होता. ऑप्शन क्रमांक 1 योग्य राहील. सार्वजनिक सत्यधर्म हा महात्मा फुले यांनी सर्वात शेवटचा एक ग्रंथ लिहिला होता. पुढचा प्रश्न, महात्मा फुले यांचे खालीलपैकी कोणते एक पुस्तक आहे, महात्मा फुले यांचे खालीलपैकी कोणते एक पुस्तक आहे. ऑप्शन क्रमांक 3 योग्य राहील. जातीचा अच्छेद हे महात्मा फुल्यांचे एक यापैकी पुस्तक आहे. पुढचा प्रश्न या ठिकाणी असा आहे मित्रांनो, फकीरा या प्रसिद्ध कादंबरीला कोणाची प्रस्तावना आहे, फकीरा या प्रसिद्ध कादंबरीला कोणाची प्रस्तावना आहे. ऑप्शन क्रमांक 4 योग्य राहील. विष्णू खांडेकर यांची प्रस्तावना फकीरा या प्रसिद्ध कादंबरीला देण्यात आलेली आहे. पुढचा प्रश्न, फकीरा ही प्रसिद्ध कादंबरी कोणी लिहिलेली आहे, फकीरा ही प्रसिद्ध कादंबरी खालीलपैकी कोणत्या व्यक्तीने लिहिलेली आहे. ऑप्शन क्रमांक 1 योग्य राहील. अण्णाभाऊ साठे यांनी फकीरा ही एक प्रसिद्ध कादंबरी लिहिलेली आहे. पुढचा प्रश्न, ताल छापर अभयारण्य भारतातील कोणत्या राज्यामध्ये स्थित आहे, ताल छापर हे अभयारण्य भारतातील कोणत्या राज्यामध्ये येते. तर ऑप्शन क्रमांक 1 योग्य राहील. भारतातील राजस्थान या राज्यामध्ये ताल छापर हे अभयारण्य स्थित झालेले आहे. पुढचा प्रश्न, मांडला प्लांट हे राष्ट्रीय पार्क भारतातील कोणत्या राज्यामध्ये येते, मांडला प्लांट हे राष्ट्रीय पार्क भारतातील कोणत्या राज्यामध्ये येते. तर ऑप्शन क्रमांक 4 योग्य राहील. भारतातील मध्य प्रदेश या राज्यामध्ये मांडला प्लांट राष्ट्रीय पार्क हे स्थित झालेले आहे. पुढचा प्रश्न, चंद्रप्रभा वन्यजीव विहार हे भारतातील कोणत्या राज्यात येते, चंद्रप्रभा वन्यजीव विहार हे भारतातील कोणत्या राज्यामध्ये येते. ऑप्शन क्रमांक 1 योग्य राहील. उत्तर प्रदेश या राज्यामध्ये चंद्रप्रभा वन्यजीव विहार हे स्थित झालेले आहे. पुढचा प्रश्न, या ठिकाणी किन्नर साणी अभयारण्य खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये आहे ते सांगायचं आहे, किन्नर साणी हे अभयारण्य खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये येते. ऑप्शन क्रमांक 3 योग्य राहील. तेलंगणा या राज्यामध्ये किन्नर साणी अभयारण्य स्थित झालेले आहे. पुढचा प्रश्न, मानवी शरीरामध्ये मूत्रपिंडाची एकूण संख्या किती असते, मानवी शरीरामध्ये मूत्रपिंडाची एकूण संख्या किती असते. ऑप्शन क्रमांक 1 योग्य राहील. मानवी शरीरामध्ये मूत्रपिंडांची संख्या एकूण 2 एवढी असते.
पुढचा प्रश्न, दुधाच्या दाताची एकूण संख्या शरीरामध्ये किती असते? दुधाच्या दाताची संख्या एकूण शरीरामध्ये किती असते? ऑप्शन क्रमांक 2 योग्य राहील मित्रांनो, दुधाच्या दातांची संख्या 20 एवढी शरीरामध्ये असते. पुढचा प्रश्न, शरीराचे सामान्य तापमान एकूण किती सेल्सिअस असते ते सांगायचं आहे. शरीराचे सामान्य तापमान एकूण किती डिग्री सेल्सिअस असते? ऑप्शन क्रमांक 2 योग्य राहील. सामान्यतः आपल्या शरीराचे तापमान 67 डिग्री सेल्सिअस एवढे असते. पुढचा प्रश्न आपल्यासमोर असा आहे, 2019 मध्ये सर्वात शेवटचा पुरस्कार भारतरत्न पुरस्कार कोणाला मिळालेला आहे? 2019 चा सर्वात शेवटचा भारतरत्न पुरस्कार कोणाला देण्यात आलेला आहे? तर ऑप्शन क्रमांक 2 योग्य राहील. 2019 चा सर्वात शेवटचा जो भारतरत्न पुरस्कार आहे तो भूपेन हजारिका यांना बहाल करण्यात आलेला आहे. पुढचा प्रश्न, पोर्टेबल डॉक्युमेंट फॉर्मॅट हे खालीलपैकी कोणाचे विस्तारित रूप आहे? पोर्टेबल डॉक्युमेंट फॉर्मॅट हे खालीलपैकी कशाचे विस्तारित रूप आहे? ऑप्शन क्रमांक 1 योग्य राहील. पोर्टेबल डॉक्युमेंट फॉर्मॅट हे PDF चे एक विस्तारित रूप बनलेले आहे. पुढचा प्रश्न, हायपर टेक्स्ट मार्क लँग्वेज हे खालीलपैकी कशाचे विस्तारित रूप आहे? हायपर टेक्स्ट मार्क लँग्वेज हे खालीलपैकी कशाचे विस्तारित रूप आहे? ऑप्शन क्रमांक 2 योग्य राहील मित्रांनो, HTML याचे विस्तारित रूप हायपर टेक्स्ट मार्क लँग्वेज हे बनलेले आहे. पुढचा प्रश्न, दक्षिण मध्य रेल्वेचे मुख्यालय खालीलपैकी कोणत्या ठिकाणी आहे? दक्षिण मध्य रेल्वेचे मुख्यालय खालीलपैकी कोणत्या ठिकाणी येते? ऑप्शन क्रमांक 1 योग्य राहील. सिकंदराबाद या ठिकाणी दक्षिण मध्य रेल्वेचे मुख्यालय स्थित झालेले आहे. पुढचा प्रश्न, झास्कर ही प्रसिद्ध लेणी भारतातील कोणत्या राज्यामध्ये येते ते सांगायचं आहे. झास्कर ही प्रसिद्ध लेणी भारतातील कोणत्या राज्यामध्ये येते? ऑप्शन क्रमांक 3 योग्य राहील. भारतातील जम्मू काश्मीर या राज्यामध्ये झास्कर ही प्रसिद्ध लेणी स्थित झालेली आहे. पुढचा प्रश्न, या ठिकाणी अन्नामलाई हा प्रसिद्ध डोंगर भारतातील कोणत्या राज्यात आहे? अन्नामलाई हा प्रसिद्ध डोंगर भारतातील कोणत्या राज्यामध्ये येते? तर ऑप्शन क्रमांक मित्रांनो 4 योग्य राहील. अन्नामलाई हा प्रसिद्ध डोंगर भारतातील तामिळनाडू या राज्यामध्ये स्थित झालेला आहे. पुढचा प्रश्न, द ऑर्डर ऑफ शॉन मार्टिन हा सर्वोच्च पुरस्कार कोणत्या देशाचा आहे? द ऑर्डर ऑफ शॉन मार्टिन हा प्रसिद्ध पुरस्कार सर्वोच्च पुरस्कार कोणत्या देशाचा आहे? ऑप्शन क्रमांक 1 योग्य राहील मित्रांनो. द ऑर्डर ऑफ शॉन मार्टिन हा प्रसिद्ध पुरस्कार या ठिकाणी अर्जेंटिना या देशाचा एक सर्वोच्च पुरस्कार बनलेला आहे. पुढचा प्रश्न, ऑर्डर ऑफ ब्रिलियंट झेड हा कोणत्या देशाचा सर्वोच्च पुरस्कार आहे? ऑर्डर ऑफ ब्रिलियंट झेड हा कोणत्या देशाचा एक सर्वोच्च पुरस्कार आहे? ऑप्शन क्रमांक 3 योग्य राहील. चीन या देशाचा सर्वोच्च पुरस्कार ऑर्डर ऑफ ब्रिलियंट झेड हा एक पुरस्कार बनलेला आहे. पुढचा प्रश्न, जगातील सर्वात मोठे साल्ट माईन कोणत्या देशामध्ये आहे? जगातील सर्वात मोठे साल्ट माईन कोणत्या देशामध्ये आहे? ऑप्शन क्रमांक 1 योग्य राहील. जगातील सर्वात मोठे साल्ट माईन पाकिस्तान या देशामध्ये स्थित झालेले आहे. पुढचा प्रश्न, पांढऱ्या चण्याच्या उत्पादनामध्ये दुसऱ्या क्रमांकाचे देश कोणते आहे? पांढऱ्या चण्याच्या उत्पादनामध्ये दुसऱ्या क्रमांकाचा देश कोणता आहे? ऑप्शन क्रमांक 1 योग्य राहील. पाकिस्तान हा देश पांढऱ्या चण्याच्या उत्पादनामध्ये दुसऱ्या क्रमांकाचा एक देश बनलेला आहे. पुढचा प्रश्न, सात बेटांचे आणि भारताचे प्रवेशद्वार असे कोणत्या शहराला म्हटले जात असते? सात बेटांचे शहर आणि भारताचे प्रवेशद्वार असे कोणत्या शहराला म्हटले जाते? ऑप्शन क्रमांक 2 योग्य राहील. मुंबई या शहराला सात बेटांचे शहर आणि भारताचे प्रवेशद्वार असे संबोधले जात असते. पुढचा प्रश्न, भारतातील मसाले पदार्थाचा बगीचा असे कोणत्या राज्याला संबोधले जात असते? भारतातील मसाले पदार्थांचा बगीचा असे कोणत्या राज्याला संबोधले जात असते? ऑप्शन क्रमांक 1 योग्य राहील. भारतातील केरळ या राज्याला मसाले पदार्थाचा बगीचा असे संबोधले जात असते. पुढचा प्रश्न, सूर्यमालेतील मंगल ग्रहाची जमीन कोणत्या रंगाची आहे? सूर्यमालेतील ग्रह असलेला मंगल ग्रह या ग्रहाची जी जमीन आहे ती कोणत्या रंगाची आहे? ऑप्शन क्रमांक 2 योग्य राहील. सूर्यमालेतील या ठिकाणी मंगल ग्रह जो आहे त्याची लाल कलरची एक जमीन
जमीन बनलेली आहे. पुढचा प्रश्न, आपल्या सूर्यमालेतील सूर्य आणखी किती वर्षापर्यंत जगू शकतो ते सांगायचं आहे. आपल्या सूर्यमालेतील जो सूर्य आहे तो आणखी किती वर्षापर्यंत जगू शकतो. ऑप्शन क्रमांक एक योग्य राहील, आपल्या सूर्यमालेतील जो सूर्य आहे तो आणखी 4 अरब वर्षापर्यंत जगू शकतो. तर मित्रांनो, आजची व्हिडिओ कशी वाटली? मला तर नेमकी या ठिकाणी नक्कीच गॅरंटी आहे की आपल्याला आजची व्हिडिओ आवडलीच असणार आहे, कारण प्रश्न जे आहे ते मेहनती, जिद्दी आणि आतुरात कष्ट करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी अतिशय महत्त्वाचे होते. तर त्यामुळे त्यामधील तुम्ही एक विद्यार्थी असाल तर या चॅनलला आताच्या आता सबस्क्राईब जरूर करून घ्या, जर केले नसेल तर. आणि या व्हिडिओला जाते जाते वेळेस एक लाईक पण आपल्याला जरूरच करायचा आहे. तर मिळतो एका फ्रेश व्हिडिओमध्ये.